नमस्कार. तर आज आलेलो आहेत हरसूलला. तर आत्ता वाजलेले आहेत 5:45 आणि किती वाजता आलो आपण? 4 वाजता आलो होतो. तर थोडंफार फिरलो, खाल्लं वगैरे आणि आता आलेलो आहे. तर आता आल्या घरी तर पहिले मन झालं की जाऊ कुठंतरी नदीवर नाही तर पाटावर जाऊ आणि आंघोळ करून येऊ. गावाला आलो आणि नदीवर आंघोळ करायला नाही गेलो तर असं कधी होणार आहे का? तर आता चालू आहे तिकडं, तर एन्जॉय करा. तर इथं करवंदाचं झाड आहे. बाई करवंदा खा ना जरा, का कडू आहे? आंबट आहे का? तर आपण एक खाऊन बघूया. भारी फोकस कर ते. हां जाऊ दे, फोकस आला बी. तरी करवंद आहे. मस्त होतं, मजाक नाही. अजून एक जास्त नाही खायचं. खूप दिवसांनी गावानंतर आलो आहे, गावाला आलो आहे तर खूप मजा येते. म्हणजे विचारूच नका, एवढी भारी वाईब येते ना. तरी मी किती दिवसानंतर आलो सध्या गावाला, 4-5 नाही महिन्यानंतरच येतो मी गावाला डायरेक्ट. तर खूप भारी वाटते. कॉलेज आणि त्याच्यामुळं तर येता नाही आलं, पण आता येतो आहे तर खूप मजा आहे. उन्हामुळे रे. तर इथं आंब्याची वाडी आहे मस्त, पण आंबे नाही. हां केतन दादा आम्ही तुमच्या आता आंबे चोरून नेऊ. पण आंबे दिसत नाही, गायब. ते एक झाडाला आंबे लागलेले आणि खाली पण खूप पडलेले. तर बघूया नशीब किती भारी आपलं. एकदम भारी, एकदम म्हणजे नीट पिकलेलं आहे एकदम. तर 30 FPS चालू आहे सध्या शूटिंग. अरे बघून घ्या. काय ना नको, अरे ते हेच आहे ना. खाली बघ बरं का, मुंग्या आहे. तर बघू शकता किती आंबे पडलेले. तर याच्यामधले काही खराब आहे आणि काही चांगले. तर हा एक मी घेतलेला आहे, तर अजून घेऊया. माझ्याकडे 2 आंबे आहेत. तर हे म्हणत आहे की आंबट लागतं आहे. तर बघूया कसं लागतं कसं नाही. तर एक नदीवर गेल्यावरच खाऊ. इकडूनच ना रे, इकडूनच जायचं आहे ना. फायनली आता नदीवर आलेलो आहे आणि इथं आंघोळ करणार आहेत. आता ते इथं आंघोळ करायची. आता गोप्रोमध्ये शूटिंग चालू आहे सध्या तरी ना रे. म्हणजे एक मी ब्लॉग याच मोबाईलमधून काढलेला आहे. तर हा मोबाईल 2 ते 3 ब्लॉग या मोबाईलमध्ये काढलेले मी. तर हा मोबाईल याचा आहे. तर आता जुन्या आठवणी येतात डायरेक्ट. पहिले मोबाईल नव्हता माझ्याकडे, तर याच्या मोबाईलमध्ये, या दोघांच्या मोबाईलमध्ये शूट केलेलं आहे मी. कसं पाणी आहे? एक नंबर. चला आलोच. उडी मारू का मोबाईल घेऊन? किती गोड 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 झाडावर झू झू झू
जाऊची सर्कस गोल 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 तोल जाऊच्या खोई गोल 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 रस्त्यावर चक्कर मारायची दूर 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 कागदाचे विमान उडते भूर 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 आई मला खेळायला जायचे जाऊ दे डबा नदीमध्ये पवायला जायचे जाऊ दे नवा. तर आता आंघोळ करून झालेली आणि आता आम्ही चाललो आहे जांभळा खायला. तर आता जाऊया 6:30 वाजलेले आणि आता जाऊया पटकन लवकरच. तर अशी नदी आहे ही आणि त्या साईडला आम्ही आंघोळ केली. तर एकदा पण येऊन गेलेलो आहे एकदम आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघसाल तर आधीच्या ब्लॉगमध्ये येऊन गेलेलो आहे बघा. जुना ब्लॉग पण एवढा खास नव्हता हाच बघा. तरी आम्ही जांभळाच्या एक मिनटं तर सध्या तरी आम्ही जांभळाच्या झाडाकडे चाललो होतो आणि रस्त्यात हे 2 आहे बघ पुढं आहे की हां. तर ही एक अशी भाजी की म्हणजे ही अशी एक वनस्पती ज्याची आम्ही इकडं गावाकडे भाजी करतो. तर इथं एक आहे आयुर्वेदिक राहतं मला माहीत नाही एवढं. तर इथं एक आहे आणि हे पुढं एक आहे. तर हे बघू शकता तुम्ही. त्याला शेवळा असं काहीतरी म्हणतात नाही बनवून घ्यायचं नाही नको राहू दे काही नाही. तर आता जाऊयात. तर हे खूप पुढं गेलेले आहे तर जाऊया पटकन. आणि त्या साईडला ते झाड आहे जांभळाचं झाड आहे तर जाऊया आता. तर आणि ढगाळ वातावरण झालं तर खूप अंधार अंधार झाल्यासारखं वाटतंय. भाई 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 चिखलच चिखल. चप्पलमध्ये चिखल गेलं. तर हे झाड आहे जांभळाचं झाड आहे. तर हां हां खूप जुनं झाड आहे. तरी मी लहान म्हणजे किती लहान असेल तरी मी खूप लहान म्हणजे 1ली 2रीच्या पण आधीपासून तसं म्हटलं तरी झालं. तर तेव्हापासून या झाडाच्या इथं येतो आहे म्हणजे 1ली 2रीपासून जे विचार करू शकता तुम्ही. तर एक जांभूळ खाल्लं. तर जाऊया आता बघू. तर हे बघू शकता तुम्ही ए भाई साहब. ते गोड राहतात. तर हे जांभूळ आहे एकदम गोड आहे. तर हे असे गोड राहतात खूप. तुषार गेलेला आहे वरती. हां पिशवी घेऊन गेला आहे. कसं आहे जांभळं एक जमा करणं खूप इम्पॉर्टंट आहे. ओ भाई साहब इकडे तर तुम्ही बघितलंच नाही. गोड आहे. सचिन कुठे ए काय भारी फ्रेम आहे ती हेड. चल ना वरती व्हिडिओला भारी येते. 1 2 3 हां 1 2 3 स्टार्ट. जीभ दाखव अवतार. जीभ दाखव तुझी. याची खतरनाक दिसती बाय ना. तुषार पटकन एक जीभ विषारी साप. तर आणि माझी एवढी जीभ हे झालेली डांबळी जास्त आली एवढी नाही पण या दोघांची खतरनाक आहे तुषारची न्यायची. हां तर आता घरी जाऊया. एवढे जांभळं जमा केले तिकडे पण आहे. हां तिकडे पण आहे. ए याला पकडून धरा. तर आता सगळं झालेलं आहे आंघोळ वगैरे करून झाली. सो
आता डायरेक्ट घरी जाऊया. तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. छोटा ब्लॉग होता, शॉर्ट ब्लॉग होता, काही नाही. गावाकडं आलो तर नदीवर गेलो खूप दिवसानं, वर्ष आहे सॉरी महिन्यानंतर. तर आणि ही पॅन्ट दिसती तर रे. आय होप तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय. कसं वाटलं तुम्हाला? काय रे बकवास बेकार है भैया, मैं तो टूट गया. तुषार कसं वाटलं? कसं वाटलं तुला रे? मजा आली एकदम. तुला आता एवढे मसाले जास्त मसाले. पार्टीची तयारी होती इथं. चार हा एक पाच अजून ते दुसरा घेतो. सचिन जरा कोणाला गरम जरा नाही. पार्टीची तयारी तर भात वाढलेला आहे. स्प्राईट पण आले, थम्सअप आलेले आहे. आणि तुषार आता चिकन वाढतोय. तुषार हाय गाईज. तर खूप मजा येते. इकडे जरा मला कसं वाटतंय? मस्त, पण चिकन नाही दिलं. येईल आता तुलाच आहे. चालू रे. आयफोन आहे किशोर. हा बोल. नको चालू आहे ना. नको भाऊ, का बरं? मला व्हायरल करशील नको भाऊ.